नमस्कार, मी सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। तर आज आपण रक्तवाढीसाठी उपयुक्त होणारी लाल माटाची भाजी अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत। लहान मुलांच्या टिफिनसाठी असू दे किंवा ऑफिस टिफिनसाठी असू दे, एकदम पटकन होणारी ही रेसिपी आहे। एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, नक्की ट्राय करा। आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड झालेली आहे। या व्हिडिओच्या खाली त्रिकोण दिलेला आहे, त्या क्लिक करून पूर्ण रेसिपी बघा। आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।